हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। मालवणी वडे बनवलेले आहेत। त्याच्यासाठी इथे 2 कप मी राईस फ्लोअर घेतले। त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 कप। 2 चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे। त्याच्यानंतर उडीद डाळ जी असते त्याचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे। हळद घ्यायची आहे टीस्पून। 1 चमचा लाल मिरची पावडर घेतले। धण्याची पावडर घेतलेली आहे 1 चमचा। मिक्स करून घ्यायचं चांगलं। आणि आपल्याला याचं आता पीठ बनवायचं आहे, डो बनवायचा चांगला। तर चवीनुसार मीठ टाकले। त्याच्यानंतर 1 चमचा गरम तेल टाकायचं आहे। मिक्स करून घेऊया चांगलं। मिक्स केल्यानंतर गरम पाणी टाकून त्याचं छान असं पीठ मळून घेऊया। आपल्याला त्याचा सॉफ्ट असा डो बनवायचा आहे, म्हणजे पीठ असं छान सॉफ्ट मळायचं आहे। तर मालवणी वडे करताना तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं, खूप असे छान आणि क्रिस्पी होतात। तर पीठ माझं मळून झालेलं आहे। तर त्याच्यामध्ये एक टेक्निक असते, तुम्हाला जर वडे असे छान आणि क्रिस्पी हवे असतील तर त्या पिठामध्ये तेल टाकायचं थोडंसं गरम करून, म्हणजे ते छान आतमध्ये जातं आणि वडे असे छान फुगून येतात, क्रिस्पी होतात आणि चवीलाही खूप सुंदर लागतात। तर मालवणची स्पेशालिटी आहे कोंबडी वडे, मालवणी वडा। तर ऑथेंटिक अशी रेसिपी आहे, पण आपण इथे इन्स्टंट रेसिपी म्हणून करतोय। तर छान असा शेप करून घ्यायचा। हाताच्या तळाला तेल लावल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही, म्हणून तेल लावून त्याचा गोल असा राऊंड शेप करून घ्यायचा। तुम्ही असे सुद्धा वडे तळू शकता, पण छान असे जर भोकाचे वडे म्हणून जे असतात ते जर केले तर मस्त लागतात। मालवणी वडे म्हणतात त्याला। तर फ्राय करून घ्यायचे गरम तेलामध्ये, डीप फ्राय करायचे आहेत। तर मस्त असे फुगून येतात ते, आणि चिकन बरोबर, मटणाबरोबर किंवा कलेजी मसाल्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात। आणि व्हेजिटेरियनमध्ये बघायला गेलं तर काळ्या वाटाण्याचा रस्सा करायचा। तर रेसिपी अपलोड केलेली आहे मी, काळ्या वाटाण्याचा मालवणी रस्सा। तर आपले आता मालवणी वडे रेडी झालेले आहेत खाण्यासाठी। तर खूप अशी सुंदर रेसिपी आहे, पटकन होते आणि छान होतात। तर त्याच्यासाठी दळून वगैरे आणायची गरज नाही आहे, तुम्ही इन्स्टंट मालवणी वडे सुद्धा असे करू शकता। तर मी दोन्ही प्रकारे केलेले आहेत। आणि चिकन बनवायचं, चिकन असे छान होतात, टेस्टी होतात। त्याच्यानंतर सगळ्यांना आवडतात घरात। तर आपले आता मालवणी वडे मस्तपैकी तयार झालेले आहेत खाण्यासाठी। तर तुम्हाला ते रेसिपी नक्कीच आवडली असेल। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग।